नांगर घेऊन बापूस गेलो, नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाव. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. काळे काळे ढग इले, काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरान गेले. काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरान गेले. जडे तडे परमाळता, जडे तडे परमाळता, मातीयेचो वास, मातीयेचो वास. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाव. पाऊस इलो पाऊस. तुम्ही जे ठिकाण बघतासात ह्या ठिकाणाचा सावंतवाडीतला माडखोलचा धरण आणि आज खरं तर मिरग असा आणि मिरगानिमित्त आम्ही आज खास कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून एक विशेष चर्चासत्र तुमच्यापर्यंत घेऊन इलोसो. माहितीच आहे आपल्या सगळ्यांका म्हणजे कोकणी माणसाची ओळख, मालवणी माणसाची ओळख म्हणजे प्रत्येक गोष्ट सेलिब्रेट करणं आणि मिरगसुद्धा आम्ही सेलिब्रेट करतो. तो कसो काय आणि त्याच्यात काय काय नेमक्या केला जातात, तिची सुरुवात कशी काय झाली, हे सगळं आज आम्ही जाणून घेणार असो. आणि नुसतं बोलतोलोच असा नाही किंवा फक्त माहितीच देतोलो असा नाही, तर खूप चांगले चांगले कवितासुद्धा तुमका ऐकयतलो. आणि त्याच्यासाठी माझ्यासोबत असत जर तुम्ही सगळेच त्यांना ओळखतात, खरं तरी त्यांची ओळखही वेगळी करून देऊची नाही. अर्थात ते असत मालवणी कवी दादा मडकईकर सर, ते आपल्यासोबत त्यांचा खूप खूप स्वागत. आणि दुसरे आपल्यासोबत जे पाहुणे असत ते असत मालवणी तडकाकार विजय पालकर सर. सर तुमचंसुद्धा खूप खूप स्वागत. तर आता आपण डायरेक्ट आपल्या विषयाची सुरुवात करूया. खरं तर कोकणी माणूस म्हणजे मी मगाशी म्हटले की प्रत्येक गोष्ट सेलिब्रेट करता आणि जशी ती सेलिब्रेट करता तसं तो थेट मुद्द्यावर येता असं म्हणा काही हरकत नाही आपल्या. तर ह्यो जो मिरग शब्द आहे आपल्याकडे म्हणजे मृग नक्षत्र त्याच्यावरसून इलेलो ह्यो मिरग शब्द, तर तो खै न इलो, त्याची उत्पत्ती नेमकी कधी काय झाली मृग नक्षत्र म्हटल्यानंतर मृग नक्षत्र हे ऑलरेडी असं, पण आपल्याकडे कोकणामध्ये मिरग म्हणजे मिरग मिरग मोहवारलो, मिरग मोहवारलो. आता मिरग हा शब्द शेतकऱ्यांसाठी खूपच म्हणजे अतिशय आवडीतो आणि प्रिय, कारण मिरगापासूनच शेतीची खरी म्हणजे सुरुवात होता. आणि आपल्याकडे 5-6 महिन्या म्हणजे मिरग येऊच्या अगोदर 5-6 महिने आपल्याकडे एक कोंब म्हणजे प्रत्येक घरात एक कोंबो पाळला जातो, तो मिरगाचा कोंबो असा म्हटलं जातं. म्हणजे ह्यो मिरगासाठी कोंबो म्हणजे जसं जावयासाठी आपल्याकडे एखादं कोंबो ठेवतात, त्याच्या पलीकडे मिरगासाठी ह्यो मिरगाचा देऊचो नाही, ह्यो मिरगासाठी ठेवलेलो राखून ठेवलेलो. अशा प्रकारे त्या मिरगाची सुरुवात तो कोंबो कापून होता. आणि म्हणजे पूर्वी फार म्हणजे महिन्यातून एखादं म्हणजे मांसाहार केलं जाय. त्याच्यामुळे मृग नक्षत्रात मिरग कधी येत आहे ह्यो शेतकऱ्यांसाठी उत्सुकतेचाच विषय. कारण मिरगवणी म्हणजे ताजा आपण म्हणजे मिरगा कोंबो कापला जाता त्याचा जो सांबारा केला जाता ते का मिरगवणी म्हणतात. आमच्याकडे आज मिरग असा मिरगवणी आहे ये जेव म्हणजे आपुलकणी बोलवलं जातं. म्हणजे ही सुरुवात आणि त्याच्यानंतर शेतीची कामं वगैरे ही सुरू झाली. पाऊस पडल्यानंतर पावसाचा एक विशिष्ट वास आणि तो मिरगवणी म्हणजे पाऊस पडता मग तो मातीचा सुगंध येतो आणि मिरगवणी आज आमच्याकडे जेवू किया अशी आपुलकणी बोलवली. कारण शेतीची ती सुरुवात. तुम्ही आता म्हटलात की मिरग आणि त्याच्यापासून सुरू होणारी शेतीची कामं, मग ती शेतीची कामं काय काय केली जातात? शेतीची कामं म्हणजे सुरुवातच अशी आहे की ती मिरगा पहिल्या पावसात आपण पेरणी करतो. मी त्याच्यासाठी आता सगळे ट्रॅक्टर पॉवर टिलर वगैरे येले, परंतु सुरुवाती बैलजोडी किंवा ते रेडे हे स्पेशल आम्ही त्यावेळी कोकणात म्हणजे ते पाळणा म्हणजे त्याच्यापासून म्हणजे नांगरणी सुरू हे भात पेरणीची. आणि भात पेरणीच्यासाठी पूर्वी काय होय की आपल्याकडे जी शेता वगैरे असायची त्या शेतात आजूबाजूक जी झाडं असायची त्या झाडाचे फांदिओ म्हणजे जे काय कवळा आपण कवळ काढ म्हणतो, ती कवळा जाळायची. जाळल्यानंतर पाऊस पडल्यानंतर म्हणजे त्या खत म्हणून आपण वापरू. आणि मग ती शेतीची कामं सुरू झाली. मग म्हणजे शेत सुद्धा शेतातला जा काय असता त्यावेळी जाळायचं म्हणजे पाऊस पडण्यापूर्वी तर जाळणे आणि नंतर पाऊस पडल्यानंतर पेरणी करणे असं तो विषय. आणि तो मृग नक्षत्र म्हणजे आपलं जो मिरग मोहवारणा ह्यो जो प्रकार आहे तो मिरगाचा मिरगवणी म्हणजे कोंब्याची ती सुरू. बरोबर दादा. आता आपण समजून घेतला की मिरग म्हणजे काय आणि शेतीची कामं तेव्हा कशी काय सुरू व्हायची, तेव्हा काय वेगळं हा होतो. तुमका काय कविता सुचतात मिरगाच्या या सगळ्या सुरुवात? माझ्याकडे कवितेचं नाव मिरग.
नांगर घेऊन बापूस गेलो, नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाव, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. काळे काळे ढग इले, काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरान गेले. काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरान गेले. जडे तडे परमाळता, जडे तडे परमाळता, मातीयेचो वास, मातीयेचो वास. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. होळाचे नय झाले, होळाचे नय झाले, कुर्ले मासे खळारिले. कुर्ल्याचा सांबारा, कुर्ल्याचा सांबारा, करतली आऊस, करतली आऊस. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. काल केली नांगरणी, आज करूया पेरणी. काल केली नांगरणी, आज करूया पेरणी. बेगी बेगी काढा बाय, बेगी बेगी काढा बाय, मुडयेतला भात, मुडयेतला भात. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. खूप सुंदर. आणि ह्याचं जर वातावरणच तयार झाला तर सगळा पावसाचा झालेला असा, कधीही पाऊस कोसळात अशी परिस्थिती आहे. तुम्ही आता मस्तपैकी या कवितेतनंच सगळा सांगून टाकलात की काय काय या मिरगाच्या पावसात होता, म्हणजे पहिली सुरुवात कशी होती. पण तुमच्या आठवणी काय आहेत मिरगाबद्दलचे, तुमच्या लहानपणीचे असतील किंवा तरुण वयातले असतील. आमच्या आठवणीत म्हणजे मिरगाक मृग नक्षत्रात पाऊस पडा, हां, आणि तो असो पाऊस काढा की घरातून बाहेर पडा गावा नाही. ते आता ह्या पर्यावरणाचा हा सगळा बदलला, पण त्यामुळे आता मृग नक्षत्र खय हाता गडगडान पाऊस पडणे, आवाज भीतीदायक वातावरण आणि असेल. मुसळधारच म्हणीस ते का. हां, मुसळधार म्हणजे झोडून काढी पाऊस, घरातून ढोल बाहेर ताशे पडा घेऊनच गावा नाही. पाऊस येतो असा आणि म्हणतात. त्याच्यात गंमत काय होती की एकच छत्री असायची घरात. छत्री त्यावेळी अपवादात. हा, छत्री एकच असाय की तू जाऊन बाहेर इलय का माका छत्री गावा. बरोबर. आता सारखं नाही होत. त्यावेळी दादा गोरबे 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 हा, हा, गोरबे म्हणजे असायचे. काय? गोरबे म्हणजे आपण फणसाची पानापासून असं एक ह्या ते का ह्या म्हणतात ते का कायचा तोंडापुढे माझ्या नाव आहे त्याचा इरला इरला इरला. इरला आता खोळी. इरला घेऊन जायचं. आता खोळी हा, इली, सोपं इरला. आहे. त्याच्यानंतर खोळी इरला. बरोबर. पण ती पानापासून म्हणजे पळसाच्या पानापासून ती आणि जी घरात त्याची बायका आहेत ना ती ता वापरीत. हां, आणि पुरुष आहात ते लटो, लटो म्हणजे घोंगडी. गोंगडी घोंगडी. हा, ते बरोबर. घोंगडी वापरीत. आणि शाळेत जाण्यामुळे छत्री, पण एकच छत्री असायची. त्या महत्वाचं छत्री त्या तेवढं. छत्री आता अपवादात्मक. असंख्य छत्री झाले असतात. ती बरोबर. काही आठवण होती. आणि तो पाऊस तुमका बाहेरच पडत नाही घरातून. आता मधीच लागता, मधी नाही लागणार. तो बरोबर. त्या पर्यावरणाच्या बदलाबद्दल आपण अजून बोलणारच असो. पण तुम्ही जसं म्हटलात की घडघडान पाऊस पडा, काय बाहेरच पडा दी नाही. पण एक विशेष मिरग म्हटल्यानंतर सागोती गेली होय, जाता होय. आपल्याकडे, कोंबो कापलो जाता असं आपण म्हणतो. तर तुमच्या घरात त्या कसा काय वातावरण असायचा. नाही नाही, तो आमचा विषय नाही, तो शेतकऱ्यांचा विषय होता. आमच्याकडे तो विषयच नाही होतो. कारण आमच्याकडे कोंबडा कापणं म्हणजे आनंदोत्सव होतो. खेड्यात सुद्धा होतोच, पण आमच्याकडे सुद्धा शहरात आनंदोत्सव होतो. त्यामुळे आर्थिक परिस्थितीमुळे तो जमा नाही सगळ्याकडे. आता काय तुका नेट हाड म्हणून सांगायला बाईला फोन केलो की आम्ही घेऊन येतो, पण सर्रास तो नाही. सगळीकडे गावतात. आता सगळीकडे. त्यावेळी वैशिष्ट्य कसं शेतकऱ्याकडे असायचं की होतं. आता समजा आमच्या घरात कोंबो कापलो तर आमच्या आजूबाजूच्या 7-8 घरातनी ती वाटी जायची. हां, तो एक खूप मोठं म्हणजे त्यांच्याकडून येली. म्हणजे आता इव्हन तुमच्याकडे केली तर आमच्याकडे ती वाटी यायची. मग एकमेकात देणं हा विषय त्यावेळी तो म्हणजे येतानाच वास यायचा होतो म्हणजे बरोबर. माठ- हा, आणि ती कमी असल्यामुळे खूप आपणाला आवडायची. एकतर मुळात त्यावेळी भूक भरपूर अपूर्व लागायची. व्हायचा होता. हा, अपूर्व अपूर्व व्हायचा. व्हायचा. म्हणजे दिला म्हणजे एक वाटी प्रत्येकाच्या घरात जवळ 5-6 घरांच्या जायची. म्हणजे कोंबो तुमच्याकडे कापल्याने तर 5-6 जणांच्या घरात 100% जायचो. ही त्यावेळीची ह्या होती. त्यांच्याकडून इली म्हणजे एक म्हणजे ती वाट म्हणजे त्याच्यात पोळीओ फार कमी,
पण तो एक आपुलकी स्वाद, होती आपुलकी त्याच्यात. प्रचंड. हा. प्रेम असं होतं, प्रेम होतं. ह्या महत्वाचा. आणि शहरात तो विषयच नाही होतो. हा, कोंब बरोबर. कापणं मृग गेलो इतक्या पाऊस सुरू झालो. दादा तुमका एक म्हणजे आपल्याकडे पूर्वी नांगरणे हे बैल किंवा रेडे असायचे, पण त्यांना उजू करणे म्हणजे तयार करणे हा जो कन्सेप्ट होतो त्यावेळी आमच्याकडे ती मिरणी म्हणजे काय म्हणतात ते का उजवायचा बैलाक. तर असं एक खुंट असायचो आणि ती खुंटा म्हणजे जसं जो आपण घड्याळाचा काटो फिरता तसं त्या तिकडच्या टोकात त्या छोट्या म्हणजे जो तयार होणारा बैलाक बांधायचो आणि फिरवायचो, तो गारगार फिरायचो असं. किरमिरी ते काय शब्दप्रयोग किरमिरी होती. म्हणजे तो तयार झालो की मग तो जोताक बांधायचा, म्हणजे तयार व्हायचो. म्हणजे एखाद्या म्हणजे ते एका गोष्टीत तो तयार उजू करणे असं म्हणून उजू करणे. त्याच्यावर काय तुमच्याकडे कविता? नाही तोच विषय ना, तो एक शब्द असं म्हणतात, मालवणी शब्द उजवतो आणि आता तो शब्द नाही सुद्धा. ते बरेचसे नाहीसे झालेले आहेत, परंतु आपण त्यांना आता पुन्हा पुनर्जीवित करूया. म्हणजे खूप एका शब्दामध्ये एक कादंबरी अशा प्रकारचं उजू करणे, या उजू करणे या विषयावर केवढी तरी मोठी कादंबरी होती अशा प्रकारचा तो आणि संबंध सिंधुदुर्ग जिल्ह्यात होतात सगळीकडे. आणि आता काय शेती कमीच झाली, नाही बरोबर. त्यामुळे त्याचा होत आणि पूर्वीचं जे शेत म्हणजे बियाणं, आता दादानी जे कविता म्हटली त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी इले, कुणगे भराण इले. कुणगे भराण इले म्हणजे कोपरे पाण्यान भराण इले, आऊस बापूस त्याच्यामध्ये सगळे इले. म्हणजे एक म्हणजे कुटुंब एकत्र येऊन त्या काम करी असंही त्याच्यामध्ये येईल कुटुंब. त्याच्यानंतर त्यांनी दादानी काय मस्त शब्द ज्या पेरणी करतो ना ती ह्याच्यामध्ये मुडियो म्हणजे कशात आपण गवत असायचं ना, त्या गवतापासून गवताच्या ह्याच्यात ते ठेवायचं, गवताची पिशवी तयार करीत. ती सेम एखादा आपण संत्र विशिष्ट माणसं असायची तयार करणार, आकार देतो संत्र्यासारखो आकार मुडी सेम संत्री आकार देतो. आणि त्याच्यातून मग आपण म्हणजे तांदूळ सुद्धा त्याच्यात ठेवणे किंवा भात किंवा लागणार आहे आपण त्याच्यामध्ये ठेवणे असं तो प्रकार असायचा. दादा ह्याच्यावर काय तुमका कविता सुचतात किंवा तुमच्याकडे काय कविता असतात शेती आणि शेतीची सुरू होणारी सगळी कामं? नाही तो विषय नाही माझ्याकडे. कविता ते पावसाळ्यात असत, मग ती एखादी कविता हेतू पुरस्कार नाही असत, म्हणजे विषयाक धरून नाही असत. माझ्याकडे कविता असा पहिलं पाऊस म्हणून पहिलं येतलं तो. तू पाऊस मी पाऊस पाऊस भरण इलो, तू पाऊस मी पाऊस पाऊस भरण इलो, सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो, सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो. पाऊस तुझ्या डोळ्यात पाऊस तुझ्या केसात, पाऊस तुझ्या डोळ्यात पाऊस तुझ्या केसात, हळदीच्या अंगार पाऊस पडन गेलो, आबोले चोवळसार आबोले चोवळसार पाऊस भिजून गेलो, सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो. तू पाऊस मी पाऊस पाऊस भरण इलो, सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो. मोराच्या पाखार उक्षेच्या ढाकार, मोराच्या पाखार उक्षेच्या ढाकार, चुडताच्या खोपीर सरसरावून गेलो, चुडताच्या खोपीर सरसरावून गेलो. आळवाच्या पानार आळवाच्या पानार नाच नाचन गेलो, सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो. तू पाऊस मी पाऊस पाऊस भरण इलो, सुक्या मनार पाना पानार पाऊस पडन गेलो. वातावरण प्रफुल्लित झालं. हो बरोबर. आता जसं त्यांच्यानी म्हटला की पाऊस पडान गेलो आणि सगळं असा वातावरण बदलून गेला, सो त्याच्या कवितेतनं तर आपल्याक समजता. पण आता आपण बघतो की कोकणातला ऊन सुद्धा तितक्याच बोचरा असता आणि म्हणजे आपण ते का निमार म्हणतो, मालवणी ते का निमार शब्द, ह्या निमरामध्ये शाब अंगाची वाट लावून जाता. पण जेव्हा पहिलो पाऊस येतो तो प्रत्येकासाठी एक वेगळं असता, तो सो शेतकऱ्यांसाठी त्याचं एक विशेष महत्त्व असता. तर काय असा त्याच्याबद्दल काय सांगशाल? शेतकऱ्यांसाठी म्हणजे तर एक संजीवनीच असं, म्हणजे वर्षभरातली जी काय म्हणतात ते का उदरनिर्वाहाचा जा काय असतात त्या शेतकरी त्याची वाट बघतात, चातकासारखीच वाट बघत असतात पावसाची. आणि पाऊस पडल्यानंतर पेरणी पहिली महत्वाची. पेरणी व्यवस्थित झाली त्याच्यानंतर लावणी कापणी सगळे प्रकार पुढे येईल, परंतु पेरणी व्यवस्थित होण्यासाठी पाऊस व्यवस्थित टायमिंग मध्ये होणं गरजेचं. दादांनी जसं मगाशी म्हटलं नाही की पूर्वी कसं मृग म्हणजे तो ह्या टायमिंग पाळी
टायमिंग पाळीचं कारणच काय की त्यावेळी सगळ्या आपण निसर्गाचा ऱ्हास माणूस पूर्ण जाऊ करीत. नये. ऱ्हास तितकं आता जाऊ खूप नये. मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतो. पूर्वी आम्ही कुणगे दादानी कुणगे शब्द आपल्याकडे कोपरो म्हणतात ते का कोपरो सर्वसाधारण कोपरो किंवा कुणगे ते एक कुणगो किंवा कोपरो करण्यासाठी पूर्वी मिलिटरीतले माणूस इल्यानंतर मग तो एखादं कोपरो करी मी राबात. बरोबर. आज काय बटन दाबला की ट्रॅक्टर इले सगळे गोष्टी इले. पूर्वी माणसा खनान किंवा तो कोपरो तयार करी ते कुणगे तयार करी. आज तर मोठ्या प्रमाणात आपण सपाट प्रमाणात जेसीपी येले जेसीपीच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर राहा झालो. पण पूर्वी आपल्या पुरता स्वतःपुरता म्हणजे आपलं मिलिटरीचा माणूस लोक जवळपास आपल्या ग्रामीण भागात साधारण प्रत्येक घरात एखादं माणूस मिलिटरीत असायचो. तो इलो सुटीयर की 2 महिने तो वावरायचो आणि तो एक कोपरो तयार करून जायचो. असं त्यावेळीची ती गोष्ट. ते का कुणगे म्हणतात. आता ते कुणगे नांगरणं आणि त्याच्यानंतर ते आपले सगळ्या म्हणजे वातावरणातला दादानी मगाशी ज्या कवितेत म्हटलं सगळे त्याच्यामध्ये इले. आई इली वडील इलो भाऊ इलो तो घेऊन गेलो अमुक गेलो हे आपण कॉमन करत. त्यामुळे सगळे एक घर एक म्हणजे फक्त एकटा घरच असायचं असं ना आजूबाजूची लोक आहे त्याच्यामध्ये आता एखाद्या घराकडे काही जणांकडे ह्या माणसं नसायची मग जो फुकट घेऊन जायचे पेरणी फुकट दादा त्यावेळी करून द्यायचे फुकट म्हणजे तू फक्त भाकरी द्यायचा फुकट जेवणाची सोय कर बाकी आम्ही करू असा आणि तो नांगरून दे नांगरून वगैरे दे आपल्या एखाद्या घरात कोण गावात शेजारी असं म्हणून. हो बरोबर. पेरणी आपुलकी होती तेव्हा आणि त्याच्यात नाही सगळ्या गोष्टी घडत त्याच्यानंतर आता इवन रो पेरणे म्हणजे मृग नक्षत्राला पहिल्या आहे का आपण ह्या पेरतो भात पेरतो म्हणजे ते का कोंब येऊच्या अगोदर परंतु खूप पाऊस झालो तर रो पेरणे म्हणजे ते का कोंब काढायचे आणि तो रो पेरणे म्हणजे रोवा किती 7-8 गावातली 7-8 जणांची जोता ही एखाद्या माणसाच्या ह्याच्यासाठी यायची सहज. मग त्यावेळी फक्त त्याने भाकरीचा म्हणजे चहा पाण्याचा करायचा बस बाकी काही नाही अशी त्यावेळीची. आणि एखाद्याकडे नसतात तर पूर्णपणे करून द्यायची लोक शेती पूर्ण करून द्यायची आपुलकीने करून द्यायची. पण आता तुम्ही जसं म्हटलात की आता ट्रॅक्टर इलेसत बैल बाजूक गेलेसत पण तो बैलां केलेली शेती किंवा बैलाच्या जोडीन नांगरलेला शेत आणि ट्रॅक्टरने नांगरलेला शेत याच्यात किती फरक असतो? जसं थोडक्यात सांगू तर म्हणजे आपण घरात जेवण करतो आणि खातो आणि हॉटेलमध्ये खातो एवढं फरक आहे. आपुलकी त्याच्यामध्ये आपुलकी बैलाच आता बैलाचे पाय म्हणा किंवा इवन म्हणजे नांगर जो असायचो तो विशिष्ट लाकडाचा असायचो. मग वाटतं ते करुंजीचं झाड वगैरे असे म्हणजे तो नांगर त्या जमिनीत फिरलो ना की ते का औषध बिषध नको असं मी ऐकलेला असं म्हणजे तो नांगर फिरलो की त्या नांगरातूनच त्या औषधची फवारणी जाय अशा पद्धतीचे त्यावेळीचे नांगर म्हणजे झाडांचे नांगर वापरायचे. म्हणजे स्पेशली हे करण्याची गरज नव्हती किंवा गुराढोरा त्याच्यातून बैलाच्या पावला माती खंडी जाय 4 पावलं काढला जाय. आता सगळं वरती उचलतं. त्याचा काय परिणाम आता तुमका शेतीर दिसता? चव ही 100 आता सांगते चव ह्यो जो प्रकार आला ना आपल्याकडे आता समजा तुम्ही सह्याद्रीच्या वरती गेला सह्याद्री म्हणजे आपले शिवापूर अंजवडे पुढे हे जो भाग आहे ना तिकडचा आडसार म्हणजे नारळ ह्यो नारळ आणि तिकडचो नारळ त्या आडसाराचा पाणी तू प्यायचा आणि इकडच्या नारळाचा पाणी प्यायचा लगेच तुका फरक झाला. तिकडे तुका खूप म्हणजे मिरमिरीतपणा असतं म्हणजे ती चव हळूहळू खाली ऑटोमॅटिक बदललेली. इव्हन आपल्याकडे तो मळवो मासो शिवपूरचो मळवो तुम्ही ह्याच्यात टाकलाच कशा निकाऱ्यात तर निकारो पाटकन विजा होईल एवढं त्याच्यात तेल असतं तेलकट असतं आणि जसं जसं खाली येला तस तसं त्याची चव बदलत असं प्रकार म्हणजे सगळ्याच गोष्टीचा. इव्हन आपण घाटावर म्हणजे तो लाल तांदूळ असतं तर काय भरडो आपण ते काय उकडो तांदूळ म्हणतो ते काय म्हणतो लाल तांदूळाचा भात लाल तांदूळ म्हणजे आपल्याकडे सुरई भात म्हणजे आपण त्याला पॉलिश करून वगैरे करतो. उकडो भात म्हणजे भात उकडायचा आणि आत म्हणजे नुसतं टर्फला काढायची ते पूर्वी त्या घिरीट असायची म्हणजे लाकडाची त्याच्यानं भरडायचा आणि पॉलिश नसतं ते आतमध्ये जो लाल वरचा जो कव्हर असता तर ते का असायचा आणि तो उकडो हे पौष्टिक मानलं जातं. आणि खरीच गोष्ट आधी इव्हन एखाद्या ताप वगैरे इलो तर त्याची पेज दिली तर तुका कितीतरी सलाईनपेक्षा खूप निवळ म्हणजे गावठी तांदूळ आता शोधले जातात. राईस सूप आपण जसं हे सूप म्हणतो राईस सूप म्हणजे पेज एवढा कुठलाही हे नाही म्हणजे एक पेज तू ग्लास पिला की तुका तरतरीत येईल. म्हणजे मेडिकल आता किती बदलान दे पण तो जो ताप इल्यानंतर पेज बाबा जेवकच कधी बदला निवळ सांगे बघा निवळ दे म्हणा निवळ दिलंस की आजारी म्हणजे आणि काय नको वालाई म्हणून फेमस वालायची पेज म्हणजे पूर्वीची जी वालय किंवा आपण बेळो ही आता
आणि तो भात उकडताना सुद्धा एक Smell वेगळा येतो, हा smell. असता बघा. आम्ही पूर्वी अं, त्याच्यामध्ये सा- ना घोटीव घालू घोटीव. हा, हा, हो, म्हणजे हो. भात उकडताना होय, होय. आपले जे गरे असतात गरे, गऱ्याचे होय. ते घोटीव असतात होय. ते आयते त्याच्यात आयते टाकलं. उकडा ते तसं नाही. एक स्मेल ना तो एक जबरदस्तच असायचा म्हणजे तो दादा आपण पुन्हा एकदा कवितेंवर येऊया. ये. या सगळ्या माहोलवर तुमका काय कविता म्हणायची वाटतं? आता पाऊस पडल्यानंतर काय जात आला घेऊन पाऊस गारवा गारवा घेऊन पाऊस गारवा माळ जाहला हिरवा हिरवा आला घेऊन पाऊस गारवा पानावरती थेंब वाजती पानावरती पानावरती थेंब वाजती थुई थुई राणी मोर नाचती थुई थुई राणी मोर नाचती बघ तरारून आला तरवा आला घेऊन पाऊस गारवा गारवा घेऊन पाऊस गारवा रिमझिम चरती श्रावण धारा ऊन पावसाचा खेळच न्यारा रिमझिम झरती श्रावण धारा ऊन पावसाचा खेळच न्यारा नाग पंचमीचे झुले झुलवा आला घेऊन पाऊस गारवा गारवा घेऊन पाऊस गारवा. दादांनी आता तरुव आणि या सगळ्याबद्दल सांगितला. तर तरुव सुद्धा लावणं ही सुद्धा एक टेक्निक असता बरोबर, कला ती. आणि आपल्याकडे आता हातान लावल्याशिवाय तर ता उगवाचा नाही अशी परिस्थिती असा, म्हणजे मेहनत तर त्याच्यासाठी करूचीच लागता. तर ती सगळी प्रोसिजर काय असता? तर आता एक साधारण 20 ते 21 दिवस झाल्यानंतर भात पेरणी झाल्यानंतर 20-21 दिवसानंतर आपण तो काढतो. हो, म्हणजे पेंडी ती काढणी सुद्धा एक कला असते. काढणं म्हणजे मुळा न तुटता काढणं आणि पेंडी बांधू घेऊ पेंडी बांधणं पेंडी बांधणं एक त्याची पण कला असतात. पेंडी बांधून मग नंतर आपण चिखल करतो आणि त्याच्यामध्ये ती लावणी करतो. हल्ली आता एक म्हणजे फॅशन लिहिलेली आहे की बरीच जण गाणागात सुद्धा लावतात. म्हणजे आपला म्हणजे विरंगुळ आणि त्रास कमी अशा पद्धतीचं ते एक वातावरण माहोल तयार करतात. जशी फुगडीमध्ये गाणी म्हणतात तशी आता तरुण लावताना सुद्धा बऱ्यापैकी गाणी म्हणत ती लावणी करतात. लावणी हा त्रासाचा विषय नाही. म्हणजे कापणी जसा उन्हाच्या ह्याच्यात असतं, लावणी आपण पावसाच्या ह्याच्यात करतो, त्यामुळे तेवढं त्रास होणार नाही. पण कापणीच्या वेळात तो बरोबर. त्रास होतो. ते गाणी वगैरे तुम्ही असे काय सांगू शकतात काय त्यावेळेचे? नाही लोकगीत लोकगीत आणि ते विठ्ठलाची आणि किंवा म्हणजे वारीक गेली ती गाणी म्हणी त्या लोकांनी जे ऐकलेलं होतं वारीक बिरी मग ती पांडुरंगाची अशी गाणी म्हणीत आणि जास्ती करून ते म्हातारे बायका म्हणीत. आणि ती एक ठराविक त्या ग्रुप मध्ये 2-3 बायका दळण करताना भरताना म्हणजे आपला त्रास होऊ नये म्हणून ती गाणी. आणि त्या संबंध ठराविक ग्रुप मध्ये 2-3 बायकाच असायची आणि त्याच्यामध्ये ती उचली पाठसून म्हणायची पाठसून म्हणजे असं हरवत चाललं तर नाहीच असं आता नाहीच मिळूच लोकांनी माहिती आता हे एकच कविता चालत संबंध भारतात टिंकल टिंकल लिटल स्टार आवर वंडर वाट यू. आता ही एक कविता फक्त सगळीकडे चालता कारण ह्या झाला काय तर तुझा मॉन्टेसरी झाल्यामुळे झालं. त्या गाण्यामध्ये सुद्धा आता होयो म्हणतात लग्न वगैरे ते का एक विशिष्ट नुसतंच नाही तर ते का दादाने आता म्हटल्याने पावसाच्या संदर्भातली कविता आपल्या डोळ्यासमोर तर सगळं चित्र उभे राहतं. सेम कंडिशन मध्ये तो जो जे असत ना त्याच्यात त्याचे अर्थ असायचे. म्हणजे नवरी आपण पाठवतो तिकडे कसा म्हणजे डोळ्यासमोर आपल्या चित्र उभे राहतात. सगळ्या गोष्टीची गाणी अशा पद्धतीची हळदीची गाणी मौखिक असत. लिखापट्टीमध्ये इल्ल्याची गाणी होती नवरो मुलगो इल्ल्याची गाणी सगळ्याची गाणी होती आणि ती विशिष्ट प्रकारची लोकच होती आणि चालायची बायका म्हणायची. त्या लाजत बिजत काही नाही ती आणि त्या तोंडपाठ होता लिखित नाही. त्याच्यामुळे तो संग्रह नसल्यामुळे आपल्या बोलणं पण थोडासा किंवा त्याची माहिती पण मिळणं थोडीशी आणि जुनी लोक काय असत ती लाजतात बोला कॅमेऱ्यासमोर. परंतु
हेरशी आपण बोलताना बोलू शकतो बोलू पण शकतो. कॅमेरा समोर तिचा समजला की माझं शूटिंग घ्यायचं म्हटलं तिचं नाही. उठवलं जातं होय होय पण आता आणखीन एक उल्लेख दादांच्या कवितेत सुनिलेलो तो म्हणजे पहिलो पाऊस पडल्यानंतर चढणीचे मासे येतं हा, कुर्ले म्हणजे कुर्ले येतं येतं. ह्या सुद्धा एक आपल्याकडे तर त्याच्यासाठी काय रात्री तर रात्री जातात आणि ते पकडतात काय आणि म्हणजे ह्यो काय. सीझनच असतो म्हणजे हो. आता ह्यो दादांनी जो वर्णन केलं ना तो मग त्यावेळी सगळा आता दिसत होता म्हणजे हो. कुर्ले असे चढतात कुर्ले बरोबर, कुर्ले बरोबर. धरणे कुर्ल्यांचे आता तर मार्केटमध्ये ते कुर्ले विकले जातात हो. कुर्ले का खूप ह्या असा किंवा चढणीचे मासे पहिले पूर्वी चढणीचे धरून मासे. खाण्यात जी मजा होती म्हणजे ती चढणीचे विकत मासे. नाही म्हणजे तो एक प्रवाह गॅस- होत गॅस म्हणजे बत्ती प्रवाहाच्या ह्या वर आता सोडताना सगळा. मासो विरोधीचे वरती होय, जातात होय. म्हणजे तो अंडी घालू अंडी जातात घालून होय. जातात, पण ते मासे म्हणजे माझ्या दृष्टीने दादा ते मासे खाणं चुका चुकीचा कारण ते आकार. अंडी घालू जातात आणि आपल्याकडे उतरणीचे मासे म्हणजे ते नंतर उतरतात त्यावेळी आमच्याकडे क्यू वगैरे हो, असतात क्यूवरला क्यू लायचं क्यू असतं म्हणजे ओततात आणि त्याच्यात खाली टोके वगैरे असतात तो जो चढणीचो मासो असतात तो नंतर उतरणी खाली येतात म्हणजे पाण्याच्या अंडी ह्याच्यात. घालून. त्यावेळी तो मासो घेतो धरतो. तो चांगलो असतो म्हणजे चांगलं म्हणजे खाऊचो असं एक होय, नैतिकतेने म्हणजे बा तो म्हणजे असं तो विषय ते आता मासे धरू किंवा कुर्ले धरू काही सामान हो, सुद्धा असंच, वापरला असंच. जातं हो, हो, बघा हो. त्या सामानात सुद्धा विशिष्ट नावं आहेत आपल्याकडे तर त्याच्याबद्दल आता आपण हे का टोके डोमली हो. डोमलेक आपण आता काही ठिकाणी खून म्हणतात होय, खून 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 शब्द होय, प्रयोग होय. किती जवळ हो, म्हणजे खून खून म्हणजे लायचं. त्या याच्यात सगळे अडकतात मासे वगैरे हो, मग ते का आपण मारतो म्हणजे ते खून करतो हो, असं खून त्याचा करतो. अर्थ आणि आपल्याकडे ते डोमली म्हणतात वरच्या भागात डोमली असं म्हणतात डोमली ते बांबू पासून बनवतात आणि ती विशिष्ट याच्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर ते का बाहेर जाऊ चान्स नाही, अडकलो. अडकतात तो. म्हणजे बाहेर येऊ शकणार नाही मग तो खाली खोलल्यानंतर ते मिळतात अशा प्रकारचे ते- त्याच्या सापाय असतात हो, हा? सापाय असतात होय, त्याच्यात होय. साप हा, ते येतात येतात ते. ते का त्याच्यात. हो बरोबर जमण्याच्यात. आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात असतात ती असतात डोंबली खून. असतात ती बरोबर. म्हणजे ते खून डोंबली असतात तेका चवही वेगळी असता बघा म्हणजे कुर्ल्यांच्या सांबारात 100% चव वेगळी स्मेलच तुम्हाला समजा हो. की चलता चलता लक्षात येतं की ह्या घरात काहीतरी आज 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 वेगळं कुर्ल्या आहे. असेल किंवा आज कुर्ल्या- ह्या असं- असं. कुर्ल्या सांबारा स्मेल- केल्याने. स्मेल वरून काय करतात ह्या सुद्धा ओळखणारी असेल. दादा ह्याच्यामध्ये एक आपण कविता घेऊया कुठली कविता सांगशात बघ त्यात. दादांच्या कवितेत असं आहे की त्यांनी ज्यांना अनुभवलेला हो. असतात ते आता सगळ्या डोळ्यासमोर दिसतात बरोबर. म्हणजे ते कुर्ली होतं चलतं ते यावर होतं असे कुर्ली धरण्यात सुद्धा खूप टेक्निक असतात नाही माझ्या हा, मते पहिल्याच पावसात ते पहिली पावसाची जी कविता त्यांच्यानी इकडे गेली. म्हटलेली त्याच्यातच जवळपास सगळा सगळं इला इला, की सगळं इला. काय काय होत आणि असं काय होतं, नाही बरोबर. होत हरिया हरिया रानात मोर नाचता वाऱ्या वांगडा बाई पाऊस भांडता हरिया हरिया रानात मोर नाचता वाऱ्या वांगडा बाई पाऊस भांडता खळा खळा मोनो व्हाळ व्हावता खळा खळा मोनो व्हाळ व्हावता लटा लटा बाई साकवलता लटा लटा बाई साकवलता हरिया हरिया रानात मोर नाचता वाऱ्या वांगडा बाई पाऊस भांडता खुळ्या सार मरणाचो पाऊस पडता खुळ्या सार मरणाचो पाऊस पडता इरला घेऊन आये तरू काढता इरला घेऊन आये तरू काढता हरिया हरिया रानात मोर नाचता वाऱ्या वांगडा बाई पाऊस भांडता मदगोबाय चढण्याचे मासे धरता मदगोबाय चढण्याचे मासे धरता इमलाबाय फातीर मिरशां वाटता हरिया हरिया रानात मोर नाचता वाऱ्या वांगडा बाय पाऊस भांडता आजी माझी न्हाणयेत सुकट भाजता आजी माझी न्हाणयेत सुकट भाजता रटा रटा चुलीर
कोंब शिजता रटा रटा चुलीर कोंब शिजता हर्या हर्या रानात मोर नाचता वाऱ्या वांगडा बाये वाऱ्या वांगडा बाये पाऊस भांडता. आता ह्या कवितेतून आपल्या काय समजान येला तर निसर्ग पूर्ण बदलता. तिकडे फक्त माणसाच सुखावतात अशातलो भाग नाही तर निसर्ग सुखावता. निसर्गातल्या पक्ष्यांक काय वेगळो आनंद असता आणि त्याच्याबरोबर प्रत्येक घरात कोंबडो तर शिजताच असा. पण जसा त्यांच्यानी म्हटला की इरल्याचो एक उल्लेख इलो, त्याच्यानंतर तरवो इलो, साकव इलो, व्हाळ एक त्याचो शब्द इलो, सुंगटा भाजता. हे तो सगळं मोहल तयार होतो. म्हणजे आता त्या आपलं नदी क्रॉस करताना पूर्वी आपल्या दादांनी साकव जो म्हटले त्यावेळी तो लाकडाचो बनवलो, लाकडी. म्हणजे आता साधारण जाताना ती कसरत अशी वाटते लोकांना, पण त्यावेळी इझिली डोक्यावर ह्या ओझा पोरग्या घेऊन इझिली माणसं जायची. बरोबर. आणि तो डोलता तो शब्द बरोबर हलणे. म्हणजे तू मध्ये बघितलं तर खाली पण तिथे हलण्याची आपणाक सवय झालेली असते. खालून नवीन माणूस भियाता खालून प्रवाह पाण्याचा प्रचंड मोठो, वरतून लाकडा सुटल्यानंतर संपलो विषय. म्हणजे सट लागली संपलो. अशा ह्याच्यातून ते तरु जाऊन तिकडे लावणं कशा पद्धतीचं वर्णन संपूर्ण वर्णन जे का आता माहिती आहे ना ते का ती कविता क्लिअर विशेषतः ग्रामीण भागातल्या लोकांना जास्त माहिती. हो बरोबर. आणखीन त्याचं एक उल्लेख गेलो तो म्हणजे सुकाट भाजता. सुकाट भाजता म्हणजे ते सुकलेले मासे असतात ना त्याचं एक वेगळंच वास. पावसात तुका त्याची सुक्या माशाची दादा माका नाही घातला तरी तर मी वासान खालय असं म्हणतो. वासान माझा असेही लोक असत म्हणजे त्यावेळी वासान मी खालय वासन खालय असे ते सुंगटा म्हणजे ते मे महिन्यात आधी पहिल्यांदा जसं म्हटलंय. आणि पूर्वी काय होता सुगी झाली भात झाला की ती मग गिरिस्तावा येत ते मासे घेऊन आणि त्या भाता बदली ते मासे घ्यायचे. आमच्याकडे स्पेशल आता पैसे देणं प्रकार नाही होतो. मग काहीतरी ठाकरा जी होती ती गोडदे शिवांदी आणि भात घेऊन जायत. बहुरूपी येत ते नकले करून दाखवेत भात घेऊन जायत. पैशाचा विषयच नाही होता त्यावेळी. आणि चेडू सुद्धा ये फॉग भात नेऊ हौशीकडे यासाठी त्याची एक माझ्याकडे कविता असा. आता मिरग ह्यो आपण समजून घेतलो, मिरगाक होणारे गोष्टी आपण समजून घेतले, जुने काय गोष्टी होते ते आपण बघितले. पण जसं पहिल्यांदा दादांच्या बोलण्यातनं उल्लेख केलेलो की बाबा तेव्हाचो पाऊस आणि आताचो पाऊस याच्यात खूप फरक असा. तेव्हा काही संकेत तुमका मिळत होते की बाबा आता ह्यो मिरग सुरू होतलो, पावसाक सुरुवात होतली. आता आपण बघितलो तर मगाशी आपण बोलत होतो त्याच्यात सुद्धा एक उल्लेख केलो की बाबा वर्षाच्या 12 महिने पाऊस वत्ता पडता. ते काय आता हिशोबाच रावाग नाही. म्हणजे मे महिनो खयचो, हिवाळो खयचो, पावसाळो खयचो ह्याची आपण काही फरक सांगू शकलो नाही. सो तर या सगळ्याकडे एक शेतकरी म्हणून बघताना तुमका काय वाटतं? पूर्वी अगोदर प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजा म्हणजे गाजा लहान मुलं घाबरत. म्हणजे आम्ही त्यावेळी लहान होतो त्यावेळी आम्ही घाबरो. म्हणजे पाऊस म्हणजे घडघडतं आतमध्ये चला घरात चला अशी म्हणत म्हणजे भीतीदायक वातावरणच आहे. त्याच्यानंतर पाऊस येईल. आज पाऊस कधी येत आणि काय येतं ताही कळणार नाही. म्हणजे ते जे संकेत आहेत म्हणजे पावसाचे म्हणजे गाजना म्हणजे मिरगाचा गाजना हे वेगळाच. जसं वाजाप एखाद्या आपण म्हणतो लग्नाचा वाजाप तसं मिरगाचा गाजना हे प्रकार असायचो ना. त्यावेळी वातावरण एक भीतीदायक आणि खूप काळोख करून आणि प्रचंड. आणि त्यावेळी झाडी भरपूर झाडी आमच्याकडे म्हणजे झाडी भरपूर झाडात तोडलं जायत नव्हती. त्यामुळे ते एक वातावरण असा भीतीदायक म्हणजे त्या पावसात. आणि काय म्हणतो आपण दाटून येतं ढग दाटून येतं काळा पूर्ण वातावरण म्हणजे जसं लाईट काढल्याचो भास त्यावेळी असायचो. आणि आपल्याकडे हटकून लाईट तेव्हाही जायचे आणि आता काय जात त्याच्यातलं काय. हो वातावरण जसं भीतीदायक म्हणजे भीतीदायक. झाडं हलताना जी काही भीती वाटता ती अजूनही तशी असा. पण तुम्ही म्हटलं की झाडा कमी त्याच्या मुलांना ती सांगूची लागत सांगून ती समजूची नाही असं प्रकार आहे. परंतु त्या गडगडना म्हणजे प्रचंड म्हणजे ते कान बसतीत म्हातारी गडगडता तुम्ही घरात येवा आता गडगडता म्हणजे वीज पडात म्हणून त्यावेळच्या लोकांना भीती वाटत. मुलांनी आत कुठेतरी सुरक्षित ठिकाणी येऊ झाडाखाली राहू नको झाडाखाली राहू नको त्यावेळी म्हणत ते झाडाखाली राहू नको घरात या. पण पुन्हा एकदा तोच मुद्दो तो म्हणजे मिरग सुद्धा आता बदललेलो.
म्हणजे तेव्हाचो मिरग आणि आताचो मिरग ह्याच्यात सुद्धा फरक गेलेलो आहे. तुम्ही जसा उल्लेख केलेला होतात की आपण सगळी एकत्र रवान एकाच घरात काहीतरी शिजायचा, त्याचे वाटी भरून दिले जायचे, फोडी कमी होते पण त्याचा जो जिव्हाळ होतो, आपुलकी होती आणि कोकणी माणसाचा ह्याच एक खरी ओळख आहे आपली की आपल्याकडे 4 गोष्टी आपल्या कमी गावल्या तरी चालतं पण समोरच्या माणसाक देऊ गय ही आपली दानद आहे. तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता? म्हणजे आम्ही जर अनुभवला तर म्हणजे त्यावेळी आपुलकीने कामाक जाणे, आपुलकीने एकमेकाक देणे घेणे असं विषय तो की व्यवहार नव्हतो. आता किती देतलस इथून सुरुवात, किती देतलस तरच मी येतलं. म्हणजे ते का जेवणापासून खावण्यापासून तुका माका जेव घाल असं सांगूची गरज नव्हती. त्यावेळी भूक लागली की जसं आई मुलाक येत तसाच त्यावेळी असायचा. आता हिशोब करतात की माका किती देतलं. म्हणजे मजुरी आणि आत्ताच्या ह्याच्यात मजुरी आणि तुझं शेती पॉसिबल म्हणजे शक्य नाही याचा. म्हणजे त्यापेक्षा विकत घेतले तांदूळ बरे अशी पद्धत दादा इलेली असा. म्हणजे मजुरी नाही म्हणजे 500-1000 रुपये 2 माणसांका द्यायचे, त्या 1000 रुपये सरळ एखादा पोता आणूक भरा. म्हणजे तू एका दिवसाची मजुरी तू महिन्याभराचा यात तू विकत घेऊ शकता, ही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेती ह्या नाही, पण माझी शेती आहे ना ती पडसर रावताने म्हणून आजकाल लोक जातात. माझी शेती, माझ्या शेतीतला मी खात आहे ह्या एक आनंद केलेले असतात आणि केलेले असो. आम्ही सुद्धा म्हणजे पूर्वी आमचा शेत माझा पडसर रावताने, पडसर म्हणजे पडीक रावताने ह्याची भावना आजही शेतकऱ्यांमध्ये असा. माझा शेत मी पण ते महागाई म्हणा काय आणि काय म्हणा त्याच्यामुळे ती सांगड घालूक जमणार नाही. माणसं नवीन जी माणसं येत ना ती शेती करू बघत नाही. हो ती म्हणते आम्ही मुंबई जातो, आमका मुंबई होई तुझ्या जापतं लोकांच्या शेतात बरोबर असं झालं. त्यामुळे ते हळूहळू कमी झाला. आणि ज्याच्या घरात ज्यांनी केलेले शेती असा तो नाही चाल ढकल करून काही नाही करून करता. दादा म्हण अशी झाडाक काही पैसे लागले असे म्हणत. होय होय माका त्या गोष्टीचं खूप हसू येतं आणि मग की येता झाडाकच पैसे लागले. बघा कसे ते सांगते. एखादं चाफ्याचं झाड लावलं पिवळं चापो 25 पैशाने एक घ्या म्हणजे 25 पैसे लागले असं गृहीत धरा. शेंग आता शेवग्याची शेंग किती रुपये मिळतात, नंतर 5-5 रुपये एक झालेली आहे. 5-5 रुपये लागलेले आहेत ह्यो आपण विचारच नाही करत आणि तो करणं गरजेचा. म्हणजे झाडाकच पैसे लागलेले इतके प्रचंड लागलेले की आपण त्याचं म्हणजे गिनती करू शकतो. आणि परत तुमका शेती करूची येतली जशी शहरा वाढतली ना त्या मग आता लोक येतात काही घराकडे, काही रिटायर झाले काही येतात परत शेती करतात परत आपल्या. गंमत एक सांगते मोरँगो ह्यो जे म्हणजे आपण शेवले माकड ह्यो प्राणी आहे ना, माकड हे औषधीच खाता. आपण ते याची पपईची पानं सुद्धा तो खाता. म्हणजे सगळी वनौषधी आहेत ते का कैसून माहिती झाली. बरोबर. आणि आपण तो निग्लेक्ट करतो पण तो खूप औषधी पालो असायचो. म्हणजे पूर्वीच्या जो भाज्या दादा रानभाज्या तो खरंच पौष्टिक. म्हणजे त्यावेळी आपला त्यावेळच्या लोकांना टेक्निकली माहित नव्हता परंतु त्या खाल्यानंतर काय होऊ शकतं हे त्यांना माहिती आहे. पण आपण गरे खालो, गरे खाणं हे पोटासाठी खूप चांगलं असतं. गरे पिकलेले गरे खाणं पौष्टिकही असतात आणि पोट साफ होणे. जसं बोंडू पिकल्यावर व्यवस्थित खाणं हे सुद्धा नंतर पडल्यानंतर त्याचा फर्मेंटेशन होऊन ते मग ते ड्रिंक वगैरे हे करतो जो भाग वेगळं. परंतु ताजा फळ ह्या खाणं ह्याच्या एवढा आनंद कुठून नाही. त्याच्या आमचे एक मजेशीर कॉलेजात असतं ना की हापूस आंबा इकडून मुंबईत खातं ना तो कापून ते खातात. बरोबर त्याच्यात मजा नाही ना. म्हणजे आम्ही जे आंबे खातो म्हणजे इव्हन दादा आपल्याकडचे रायवळ आंबे म्हणतो ना तर आम्ही हे बसून सांगू शकतो की तो आंबा कुठचा वरच्या आंब्याचा खाली म्हणजे ते पेडावर त्याची झाडांची एक विशिष्ट नावं असायची. पेडातलो आंबो म्हणजे पेड असा त्या पेड्यातलो आंबो म्हणजे घरटाण्यातलो आंबो म्हणजे खणगीतलो आंबो म्हणजे हे असतं ते त्यांची एक वेगवेगळी चव असायची. ती आजही रेंगाळतात चव. प्रत्येक आंब्याची वेगळी चव आणि तो असो पिळून ती एक मजा तो असं ती मजा ती केली सगळी. ती सांगून उपयोग नाही, ती अनुभव. बरोबर. पण आता आपण बघतो की तुमच्यासारखी जी माणसं असत ती शेती अजूनही राखून असत ती करतात. आणि आता जसं दादांनी सुद्धा म्हटलं की काही लोक आता मुंबई पुण्यातनं सगळं सोडून गावाकडे येऊन काम करत असत आणि भविष्य कदाचित ह्या शेतीवरच असताना जर तेव्हा आपण होता म्हणजे पूर्ण आपल्या उपजीविकेचं साधनच शेती होती आणि जा काही पिकत होता आपल्या गावात रवानच आपण इकडेच रवान खात होतो. त्याच्यात व्यवहार नव्हतो, फक्त आपुलकी होती, एकोप होतो. याकडे बघताना शेवटी जाताना तुम्ही काय सांगशाल? नाही म्हणजे जुनाता सोना असा एक शब्द प्रयोग होतो ना ऍक्च्युली सगळा खरा.
जो जुने उगाच आता आपण तिकडे नाचणी पूर्वी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात राहायचो. नाचणी आता ह्या प्रेस्टिज इश्यू झालो. नाचणी खाणं म्हणजे काय डायबिटीस वाल्यांचा मेडिसिन म्हणून त्या वापरला जातो. आम्ही पूर्वीपार तास खातो ना, भुके खातो. आता तर औषध म्हणून खायला जातात. ही गोष्ट ही सत्य आहे, वास्तव आहे. त्याच्यामुळे आपली त्या पूर्वीचा जा पुन्हा येता ही वस्तुस्थिती आहे. आणि शेवटी माणूस म्हणजे काय, जगणं ह्या कसा असतं की कसा जगलास हे का, तू आनंदी किती जगलस ह्या महत्वाचं आहे ना. त्यामुळे आनंदी आणि निरोगी. पूर्वीची लोक बघा, आजही आम्ही उन्हात आता बसलो, आमच्या घाम येलो, परंतु पूर्वीचे तासन तास भरले तरी त्यांना काही त्यांना नाही. कारण का मेडिसिन त्यांना मिळतच होतं. आणि काय म्हणतात, झऱ्याचा पाणी पिणं, झऱ्याचा पाणी पिणं, स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, फुकट, सगळा फुकट. ज्या फुकट मिळत होता म्हणून त्यावेळी त्याची किंमत, आता त्याची किंमत येतात. आता नाचणी मिळणार नाही, म्हणजे डोंगरातली नाचणी आता मिळणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. दादानी मग अशी भात म्हटले ना, उकडो भात आता स्पेशली मागवलं जातात, मागवतात. आता करवंटेतून पिन, म्हणजे आता मिरगावणी जो कन्सेप्ट करवंटी आहे, रस्सो, करवंटीतून रस्सो पिना आणि तू ग्लासातून पिना, याच्यात जमीन आसमानाचा फरक म्हणजे अनुभव येतात. म्हणजे जर निसर्ग कनेक्ट चाराच्या पानावरून सगळा, किंवा आता आपण याच्यातून केळीच्या पानातून जेवणा म्हणतो, हो तो आनंद आहे ना, तो त्या ज्यांनी घेतल्याने ना त्यांना तो अप्रतिमच. खरं तर तुम्ही दोघं बोलतात, दादा कविता म्हणतात, त्याच्यातनं एक माहोल उभं राहता आमच्याकडे. आणि तुम्ही जर सांगतात म्हणजे तेव्हा काय होता आणि आता कसा बदलला, हे सगळे चित्र आमच्या डोळ्यांसमोर उभे राहता. आता या चर्चेच्या शेवटी दादा एक कविता होऊन जाऊन देत. मन पावसात न्हाले, घन हे भरून आले, मन पावसात न्हाले, घन हे भरून आले, मन पावसात न्हाले. ओल्या मनात माझ्या मल्हार धून वाजे, ओल्या मनात माझ्या मल्हार धून वाजे. फुलवून या पिसारा मन मोर आज नाचे, मन मोर आज नाचे. घन हे भरून आले, मन पावसात नाले. रिमझिम पावसाची घरट्यात पंख ओले, रिमझिम पावसाची घरट्यात पंख ओले. नयनात पाखरांच्या दाटून थेंब आले, दाटून थेंब आले. घन हे भरून आले, मन पावसात नाले. हा गार गार वारा कोठेही ना निवारा, हा गार गार वारा कोठेही ना निवारा. झाडावरील घरटे मोडून आज गेले, मोडून आज गेले. घन हे भरून आले, मन पावसात नाले, मन पावसात नाले, मन पावसात नाले. घन हे भरून आले, मन पावसात न्हाले. वा, सुंदर. आणि खरंच आता घन दाटून इलेले आता पाऊस पडतलो अशी परिस्थिती निर्माण झालेली या. तर खरं तर तुम्ही दोघं आज वेळात वेळ काढून इलात, ह्या मिरग या विषयावर आमच्याशी बोललात, संवाद साधलात, त्याबद्दल तुम्हा दोघांचे खूप खूप आभार. तर आता आपण बघितला की जसा मालवणी तडकाकार म्हणून ज्यांची ओळख आहे ते विजय पालकर सर, आणि त्याच्याबरोबर मालवणी कवी दादा मडकईकर ह्यांच्यानी आमका जा काय या निमित्तानं सांगितलं, म्हणजे मिरग तेव्हाचो कसो होतो, आता काय फरक पडलो, त्याच्यानंतर पाऊस तेव्हाचो कसो होतो, आता पाऊस कसो बदलता. पण याबरोबर आणखीन एक जाणवलेली गोष्ट म्हणजे मिरग म्हणजे काय फक्त कोंबो कापून खाणा इतक्याच नाही असा, तर मिरग ह्यो शेतीशी निगडीत या. आणि या मिरगाचा महत्त्व, या मृग नक्षत्राचा महत्त्व शेतकऱ्यांसाठी, प्रत्येक माणसासाठी खूप मोठा असा. पण आजचो दिवस मिरग असा, ह्या असा तयार झालेला मस्तपैकी वातावरण असा, त्याच्यात मालवणी तडकाकार यांच्यानी सांगितलेले त्यांचे सगळे जुने आठवणी आणि मालवणी कवी म्हणून दादा मडकईकर ह्यांचे जर कविता असतील तर आणखीन मालवणी माणसा मिरगाच्या निमित्तानं व्हाया तरी काय, ह्या पण बघितला, अनुभवला, त्याबद्दल तुमचेसुद्धा खूप खूप आभार. आणि आता आम्ही हयच थांबतो ह्या एपिसोडमध्ये. तर मी जुईली
आणि माझ्यासोबत असा कॅमेरामन म्हणून साहिल दाईभावकर, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी.